हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण आरूज किचनमध्ये हरभरा डाळीचे लाडू बनवणार आहोत। आता तुम्ही म्हणाल हरभरा डाळीचे? तर हो, नेहमीच तर आपण बेसन भाजून बेसनचे लाडू बनवतो, पण या दिवाळीला आपण वेगळं फराळ करणार आहोत। त्यासाठी मी चना डाळीचे लाडू किंवा हरभरा डाळ सुद्धा तुम्ही म्हणू शकता, त्याचे आज लाडू तुम्हाला मी करून दाखवणार आहे। हे लाडूला बघा अजिबात मेहनत जास्त लागत नाही आणि वेळ कमी लागतो। झटपट पटकन होती ही रेसिपी आणि छान टेस्टी होते। चला तर मग कशी बनवायची ते आता आपण बघून घेऊया। चणा डाळीचे लाडू बनवण्यासाठी अगोदर आपल्याला इथं चणा डाळ लागणार आहे। आता काही जण याला चणा डाळ म्हणतात आणि काही जण हरभरा डाळ म्हणतात। आता ही आपण 1 वाटी एवढी घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता ही 1 वाटी डाळ आपल्याला 4 ते 5 तास भिजवून घ्यायची आहे। तर इथे मी अगोदरच डाळ भिजवून घेतलेली आहे। ही बघा, या पद्धतीने आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे। ही डाळ मी 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे आणि डाळ आपली व्यवस्थित अशी भिजलेली आहे। आता यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे। या डाळीमध्ये वाटताना अजिबात पाणी नाही पाहिजे। पाणी जर असलं तर लाडू तुमचे व्यवस्थित होणार नाही। सगळं पाणी आपल्याला यातलं निथळून घ्यायचं आहे आणि मगच ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे। आणि डाळ वाटताना मिक्सरचं बटन चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे। अशी जाडसर डाळ आपल्याला ठेवायची आहे। तुम्ही इथं बघू शकता या पद्धतीने मी डाळ वाटून घेतलेली आहे। आता आपल्याला याच्यामध्ये काही न टाकता असेच ह्याचे भजे फ्राय करून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता मी तेलामध्ये थोडे छोटे छोटे करून टाकत आहे। जर तुम्ही जास्त मोठे टाकले तर ते आतून कच्चे राहतील आणि त्याचे लाडू आपले व्यवस्थित येणार नाही। आता जितके भजे बसतील तितके भजे मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला मीडियम गॅसवरती याला गोल्डन ब्राऊन रंग येऊपर्यंत फ्राय करायचा आहे। तुम्ही बघू शकता भजे आपले मस्त गोल्डन रंग आलेला आहे आणि व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जे बाकीचे राहिलेले भजे आहेत ते सुद्धा याच पद्धतीने फ्राय करून घेऊया। आता सगळी भजी इथे मी फ्राय करून घेतलेली आहे। आपण ही आता थंड करून घेऊया। भजी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि मगच पुढची प्रोसेस करायची आहे। आता आपली भजी थंड झालेली आहेत। आता आपण एका मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये या भजीचे छोटे छोटे तुकडे करून टाकून घेऊया आणि याला झाकण लावून हे बारीक असं वाटून घेऊया। तुम्ही बघू शकता इतकं असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे। आता आपल्याला एक अशी जाडसर अशी चाळण घ्यायची आहे आणि तिनेही वाटून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता याच पद्धतीने मी सगळं जे भजे आहे ते तुकडे करून वाटून आणि हे या पद्धतीने चाळून घेतलेलं आहे। आता आपण पुढची प्रोसेस बघून घेऊया। आता पाक बनवण्यासाठी इथे एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये आपण 1 वाटी साखर टाकून घेऊया। ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने आपण साखर घातलेली आहे, म्हणजे आपलं गोडाचं प्रमाण व्यवस्थित होईल। आता साखर यामध्ये घातलेली आहे। ज्या वाटीने आपण साखर घातली त्याच वाटीने आपण अर्धी वाटी एवढं पाणी घालून घेऊयात। आता पाणी सुद्धा यामध्ये घातलेलं आहे। साखर आपण विरघळवून घेऊयात आणि याला उकळी काढून घेऊया। फक्त 1 ते 2 मिनिटं याला उकळवून घ्यायचे आहे आणि पाक आपला रेडी होईल। तुम्ही बघू शकता पाक आपला उकळलेला आहे। आता यामध्ये आपण 4 ते 5 एवढ्या विलायची फोडून टाकूयात, म्हणजे आपल्या पाकाचा सुगंध छान येईल। आता लाडूला कलर येण्यासाठी पिवळा कलर इथे मी चिमूटभर घातलेला आहे। कलर खूप जास्त नाही, एकदम चिमूटभर टाकायचा आहे। जर तुमच्याकडे केसर असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि कलर नाही टाकला तरीही चालेल, पण छान असा सुंदर आपला लाडू दिसावा म्हणून थोडासा कलर मी यामध्ये घालत आहे। आता कलर घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। आता जी डाळ वाटून आपण ठेवलेली आहे ती आपण यामध्ये घालून घेऊया। आता डाळीचं सगळं मिश्रण आपण यामध्ये टाकलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता गॅस आपण बंद करूया
आणि यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. आपले लाडूचे मिश्रण मुरतंय तोपर्यंत आपण काही इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते बघून घेऊयात. आता ड्रायफ्रूटमध्ये तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही इथे टाकू शकता. पण मी इथे 2 चमचे मगज बी घेतलेले आहेत, 4 ते 5 काजू कट करून घेतलेले आहे, पिस्ता घेतलेले आहे आणि बदाम घेतलेले आहे. आता हे सर्व ड्रायफ्रूट 1 चमचा तुपामध्ये आपण फ्राय करून घेऊया. आता इथे 20 मिनिटं झालेली आहे. आपण झाकण खोलून बघून घेऊया. तुम्ही बघू शकता पूर्णपणे पाक याच्यात मिक्स झालेला आहे आणि हे मिश्रण किती कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट फ्राय करून घेतलेले आहे ते घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट मिक्स करून आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. तुमच्या साईजनुसार तुम्ही लाडू बनवून घ्या. जर नेहमी तेच लाडू खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर असे हरभरा डाळीचे लाडू तुम्ही नक्की एकदा बनवा. खूप स्वादिष्ट आणि टेस्टी होतात आणि झटपट असे तयार होतात आणि सगळ्यांना आवडतील असे हा लाडूचा प्रकार आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत.